काकी करली कशी आहे ती? एक करली 300 दिले. बघू नको उघडू, पुढ्यात कापून घे माझ्या. खराब इले तर पैसे घेऊन जा तुझे. या माशाची इन्स्टावर एक रील केलेलं आहे मी, आमच्या बाजारातलीच, जी व्हायरल झालेली. हिचं काहीतरी नाव सुनियारो. सुक्या हिराची झाडू आहे ना, खूप दिवस टिकता वल्या हिरापेक्षा. आणि ही काकानी बांधलेली आहे 200 रुपये ना काका, 200 रुपये आहे ही झाडू. ही उकड्या तांदळाची म्हणजे वालईचे उकडे तांदूळ आहेत ना, त्यांची कणी आहे ही. पेजियासाठी 1 नंबर असता. आपण ही जी आहेत ना करंदे, हे गोव्याच्या बाजारात बघितलेलं, ते आता आपण सुकळवडच्या बाजारात सुद्धा बघतो. एका शेर म्हणतात बरोबर ना काका? आणि तो पायली. तर ही 2 मापा असत, जी जुनी मापा असत, शेर आणि पायली. तर हे 3 शेर म्हणजे 1 पायली ना, 4 शेर म्हणजे 1 पायली. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुमका दाखवलेलं आहे की राकेश मोबाईल आपलं जवळचा मित्र असा कम्प्युटराइज्ड रिपेअरिंग मोबाईल तुमका रिपेअर करून मिळतात कम्प्युटरवरून. म्हणजे अत्याधुनिक मशिनी आहेत त्याच्याकडे. आणि आज मी कोणत्या बाजारात आहे तर दर शनिवारी भरणार जो शुक्रवारचा बाजार आहे मच्छीसाठी स्पेशल आहे. आणि आतमध्ये तुम्ही बघितल्यानंतर गावठी प्रोडक्ट म्हणजे जे कोकम वगैरे असतात, आगुळ, कोकम, उकडे तांदूळ, पिठी, मसाले, ह्या प्रकारचे बरेच आयटम तुमका आतमध्ये मिळतात. इंटरेस्टिंग बाजार आहे. पण मी तुमका जिथून स्टार्ट केलं आहे ना, तर असा राकेशचा दुकान मागे तुमका बोर्ड बघू शकता तुम्ही. ह्या त्याचा दुकान आहे मागे जर दिसतं. आता मी तुमका दाखवते आतमध्ये पण जाऊन काय काय हात आहे त्याच्यामध्ये. तर अत्याधुनिक प्रकारचे मशिनी वगैरे आहेत. स्पेशली तुमका मी दाखवते आतमध्ये काय काय हात. म्हणजे नवीन जो रस्तो आहे ना शुक्रवारचो, त्याच्या सुरुवातीकच हे दुकान असा. गेल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं आहे तुमका. मी आतमध्ये जाऊन बघूया. ह्या आपलं दुकान असा राकेशचा. तुमका मी मागे दाखवलेलं आहे की कम्प्युटरवर तुमका म्हणजे ती लेन्स वगैरे आहे ना, पुन्हा एकदा परत तुमका दाखवते मी. त्या कम्प्युटरवर जर करताना तो तर इकडे तुमका दिसतंय बघा डिस्प्लेवर. या तो तिकडे काय करता हे तुम्ही बघू शकता. आणि आपलं मोबाईल पण इकडे दिलेलं होतं, जो झालो आहे रिपेअर व्यवस्थित. आणि सगळ्यात फास्ट तुमका इकडे रिपेअरिंग होऊ शकता. आणि मोबाईल जर घ्यायचे असतील तुमका तर शक्यतो तुमच्या एरियामधल्या दुकानांमध्येच घ्यावा. कारण की ऑनलाईन तुम्ही घेऊन लोकांका मोठे करण्यापेक्षा तुमच्या एरियामधल्या दुकानदारांका मोठे करा. ह्याच माझं एकच मत आहे. इकडे तुमका वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईलसुद्धा दिसतात. ते बघा, स्मार्टफोन असत, चायनाचे पण असत, चांगल्या वॉरंटीवाले पण असत, नोकिया, सॅमसंग, साधे कसले होत असले मोबाईल असत. तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता राकेशला. खाली स्क्रीनवर तुमका नंबर दिसता. चल येऊ. तुमका मागच्या वेळी पण बोललेलं आहे मी, ह्यो जो आपला रस्तो आहे ना कसाल मालवण रस्तो, कसालमध्ये तिकडे जॉईंट होता, ह्यो मालवणात होता या साईडला. तर तिकडे श्री स्वामी समर्थ कोकणी मेवा हे दुकान असं ना, तिथून आतमध्ये गेलो बघा रस्तो. तो आपल्याला आता बाजारपेठेत आठवडी बाजारात. चला इथून आता आपण जाऊया आठवडी बाजारात. आज नेमके असं झालं की पावसाची चिन्ह दिसतं ती बघा. यासाठी काळे ढग झाले आहेत आणि काळोख केला ना पावसानं. येत काय ना माहीत नाही. पण चला इथून आता आपण या पहिल्याच आपल्याक मी इथं हनुमान मंदिर जा की इकडे दिसता तुमका. तिथून ह्यो बाजार स्टार्ट होता आणि शेवटला मच्छी मार्केट आहे तिकडे बाजार संपता. मंदिरामध्ये श्री मारुतीरायाचं दर्शन घेतलंय आणि त्यानंतर आता बाजारात सुरुवात करूया. पण अजूनही बाजार भरलो नाही असं वाटतं माका, किंवा आज गर्दी तरी कमी आहे. पुढे बघू शकता तुम्ही. वाजलेत आता जवळजवळ 10 वाजले ते बघा. तरी पण अजून बाजार कमी दिसतं. आज बघूया काय नक्की बाजारातील आता आपले गावठी प्रोडक्ट. एक समोर इकडे स्टॉल पण असा चहाचो, तिकडे आपण नाश्ता करूया, थोडा वडापाव खाऊया आणि नंतर मग बाजारात फिराक सुरुवात करूया. कशी आहे ही मुळ्याची भाजी? 20 रुपये पेंडी आहे बघा मुळ्याची भाजी. पहिलीच आपल्याला मुळ्याची भाजी मिळाली बघू. आणि इकडे ही लाल पालेभाजी पण आहे बघा, लाल माठी. ही किती रुपया? 20 रुपये. 20 रुपयेच असा. गावठी भेंडी पण आहे. गावठी भेंडी गावठी आहे ते बघा सगळे. हे खाई ना आणलास ही? तुम्ही खायचे आहेस?
मस्त असं. नारळ बघूया कसे आहेत ते काकीकडे. काकी नारळ कसे ते? 50 बरे आहेत नारळ मोठे. आणि ते 40. 50 रुपयाच्या मानाने बरे आहेत, खूप बरे आहेत. होय होय होय. आणि ते मोठे किती रुपयानं? हातात रवत नाही एवढं मोठं नारळ आहे बघा. बघू शकता साईज 60 रुपया. एक नंबर. नारळाची चुडता असतात ना त्याचे हिर काढले जातात ते. हा ते चुडताच नाही चुडतापासून तर हे हिर काढले जातात. आणि सुक्या हिराची झाडू आहे ना खूप दिवस टिकता वाल्या हिरापेक्षा. आणि ही काकांनी बांधलेली आहे 200 रुपया ना काका? 200 रुपया ही झाडू. आणि काकांकडे सुपारी सुद्धा असत, ओले बेडे पण असत. हे ओले बेडे कसे आहेत काका? 50 रुपये. किती आहेत ते बोतूर? 20. 50 रुपयाचे 20 असत. हे बघा इकडे सुपारी सुद्धा असत. कसे आहेत ते? 350 रुपये आता लाग. 350 रुपये आता लाग शुक्रवारच्या बाजारात आपल्या. आणि कोंबो कसा तो? कोंबो होत काय नाही एकच आहे. तो किती रुपये? गावठी ओरिजिनल गावठी. हा 400 रुपये आहे बघा. खायचे तुम्ही? ग्रामवाडचे. अच्छा. आणि ह्या काकांकडे गावठी सुद्धा होते बघा, वाली पण आहेत. त्यानंतर दोडकी सुद्धा असत. आणि हे चिबूड छोटे छोटे. चिबूड कसे आहेत ते? 50 रुपये हे मोठं चिबूड. काका आपल्या ओळखीचे आहेत, गेल्या व्हिडिओत पण होते. 60 रुपये शेकडा आहेत काकांकडे पानं. आणि मस्त हिरवीगार मोठी पानं आहेत बघा. मित्रांनो प्रत्येक बाजारामध्ये तुम्ही जे जे गावठी प्रोडक्ट बघता जसं की उकडे तांदूळ, आगूळ, कोकम, काजूगर, कुळीत पिठी, मसालो, तिरफाळा हे जे सगळे प्रोडक्ट बघतास तुम्ही ते तुमच्यापर्यंत मी नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी बुधवारी 15 तारीखला आपला लॉन्चिंग होतं आपल्या गावठी ह्या नावाच्या प्रोडक्टचा. तर गावठीचं नाव असं ना, तर मी इंस्टाग्रामला पण त्याचं अकाउंट खोललं आहे, फेसबुकला पण त्याचं अकाउंट खोललं आहे. तर मी त्याच्यामार्फत तुमच्यापर्यंत म्हणजे तिकडे तुम्ही ऑर्डर करू शकतास किंवा तुमका स्क्रीनवर नंबर जो दिसता ना त्याच्यावर पण तुम्ही ऑर्डर करू शकतास. तर ते जे प्रोडक्ट असतात ना ते तुमका मी सगळ्यात कमी किमतीत म्हणजे जे तुमका परवडणारी किंमत असलेली त्या किमतीमध्ये मी तुमच्या घरापर्यंत डिलिव्हरी मी करू शकते. तर त्यासाठी मी गावठी नावाचं एक ब्रँड लॉन्च करतलं आहे बुधवारी. तर तुमका जे स्क्रीनवर दिसतात त्या प्रकारचे किंवा तुम्ही जे बाजारात कोणते कोणते प्रोडक्ट बघितलास ते तुम्ही नक्कीच मला DM करून सांगा तुमका काय हवं आता. मी ते तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ही उकड्या तांदळाची म्हणजे वालईचे उकडे तांदूळ आहेत ना त्यांची कणी आहे ही. पेजीसाठी एक नंबर असता. जर तुमका ऑर्डर करूची असतात तर नक्कीच खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकतास. करंदे पण आहेत या बाजारात बहुत मिळतात. ते बघा आपण ही जी आहेत ना करंदे हे गोव्याच्या बाजारात बघितलेलं ते आता आपण शुक्रवारच्या बाजारात सुद्धा बघतो. तर हे उकडूचे असतात जसे कणगे उकडतात ना त्या टाईपचे उकडून खाऊचे असतं ते. ची भाजी सुद्धा होता. त्यानंतर ही तवशी असत, वाली सुद्धा असत. आणि ही हिरवीगार भाजी असा. ही किती रुपया? 20 रुपये. 20 रुपये पेंडी. अच्छा. पुढे दिसता आपल्या गर्दो बाजार पूर्ण म्हणजे अर्ध्या बाजारापर्यंत येईल. इथून परत गावठीच भाजी दिसता. ही बघा सगळी गावठी प्रोडक्ट आहेत सगळे भाजीपाला वगैरे. जर तुमका काय काय पाठवचं असत म्हणजे तुमका जर ऑर्डर करूची असत ना तर काय काय ऑर्डर तुम्ही करू शकता ह्या मी तुमका प्रत्येक वेळी सांगेन ज्या वेळी बघीन तेव्हा. पुढे पण तुमका मी अजून दाखवते काय काय होता आपल्या बाजारात. तवसा बघा किती मोठा आता टॉपातला करूचा आहे हा. धोंडास धोंडास ना धोंडास काय मी गेलेलं ह्याच्या आधी पण बाजारात तुमच्यावर. होय होय. तर ह्यांच्याकडे हे बघा हे गावठी प्रोडक्टच असतात. आणि या फोपणीस आहे ना फोपणीस या क्वचित कुठच्या तरी बाजारात बहुत मिळतं आपल्या ह्या 40 रुपये असा. हां सगळ्याच बाजारात मिळत नाही ह्या. आणि याची झाडं पण कमी आहेत. कसे आहेत ते? हे नाचणे कसे आहेत? किती किलो आहेत ते? 3 किलो नाचणे आहेत. 300 रुपये म्हणजे 100 रुपये किलो रेट आहे त्याचं. आणि यासाठी हिरवी भाजी सुद्धा असा. केळीची बोंडा ह्या किती रुपया?
20 रुपया. आणि पडवळा बघा किती मोठा आता मस्त. उकडे तांदूळ पण दाखवले. हे काय कसले आहेत हे? वालायचे ना, पेजीचे आहेत, वालायचे. एक नंबर पेज होता आहे. यासाठी एक ओली तिरफळा सुद्धा असते ती बघा. अजूनही ओली तिरफळा मिळतात आपल्याक. किती रुपये या? 20 रुपये. 20 रुपये. अच्छा मस्त तिरफळा. माशामध्ये घालू फेवरेट एकदम. तर मित्रांनो हे बघा, हे तुमका कुळीत आहेत ना, हे कुळीत जे गावठी प्रोडक्ट दिसतात, जे आपल्या कुळीत म्हणा, हे उकडे तांदूळ म्हणा, हे सगळे तुम्ही ऑर्डर करू शकतास. जे तुमका मी मगाशी सांगितले त्याप्रमाणे. हे बघा एक नंबर प्युअर क्वालिटी आणि गावठी प्रोडक्ट आहेत सगळे, जे तुमका मगाशी सांगितले त्याप्रमाणे ऑर्डर करू शकतास तुम्ही. 80 रुपये झाड आहे जास्वंदीचा. आणि किती भारी आहे बघा. फुल किती मोठा आहे बघा. हात बघा माझा किती आहे तो. हातापेक्षा मोठा असा मस्त फुल. 80 रुपये आहे फक्त झाड. या एक नंबर मस्त. आणि काकांकडे पंते सुद्धा येतात दिवाळीचे. काका दिवाळीचेच ना? 30 रुपये डझन. 30 रुपये डझन. ते दिवाळीसाठी येले आहेत पंते. 30 रुपये आहेत ते पण. हे थोडे लहान आहेत, ते थोडे मोठे आहेत. दिवाळी जवळ येईल आता. पुढच्या आठवड्यात दिवाळी असा. आणि त्याचे पंते पण काकांकडे येऊ लागले. ते बघा मातीचे पंते. अजूनही आपल्या कोकणात मातीचे पंते लावतात. नाही तर कुठच्या ठिकाणी मेणबत्ती लावतात. पण आपल्याकडे अजून पंतेच लावतात मातीचे. दिवाळीची तयारी. एका शेर म्हणतात बरोबर ना काका? आणि तो पायली. तर ही 2 मापा असत, जी जुनी मापा असत, शेर आणि पायली. तर हे 3 शेर म्हणजे 1 पायली ना? 4 शेर म्हणजे 1 पायली. अच्छा 4 शेर म्हणजे 1 पायली. तर काकांकडे हे पोहे पण असत. हे सफेद पोहे आहेत आणि हे गावठी पोहे आहेत. हे बघा. त्यानंतर हे आगुळ सुद्धा असत. अर्धा लिटर आणि 1 लिटर अशा प्रकारे. हे वालायचे आणि हे सुरईचे. असे वेगवेगळे. हे सुरईचे आणि हे वालायचे. कळला? असे 2 वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याकडे तांदूळ असतात, जे पेजेसाठी बेस्ट असतात. हे बघा. त्यानंतर हे पण गावठीच आहेत आणि हे पण गावठीच आहेत. अख्खे तांदूळ. इकडे कणी असा. यासाठी पण तांदूळ असतात. तांदूळच त्यांच्याकडे 3-4 प्रकारचे आहेत वेगवेगळे. त्यानंतर नाचणी असा, कुळीद असत, मूग असत, चवळी असा, लाल चवळी, सफेद चवळी, वेगवेगळ्या प्रकारची. दादा आपले पेंडरू मधले असत आणि त्यांच्याकडे हे एवढे प्रोडक्ट असत ना, जे गावठी प्रोडक्ट असत सगळे. आणि ते तुम्ही बघू शकतास. हे काजूगर असत, डबल भट्टी लावले, ड्रम रोस्टेड. त्यानंतर हे पॉलिशवाले पण असत. हे बघा म्हणजे सोललेले. आणि हे नॅचरल म्हणजे NW म्हणतात. का हे सोलूचे असतात ते. ही किती? ही 200 ग्रॅमचं जाणं पाकिट. 190. ओके. आणि ही मोठी आहे ती 220. 220. अच्छा. तर चुरमुऱ्याचे लाडू असत. ओके. हे किती रुपया म्हटलंस? 240 रुपये पाव किलो. पाव किलो 240 रुपये. ह्यो घरगुती आहे तुमचं. मालवणी मसाला सगळ्यामध्ये वापरू शकतो आपण. चिकन, उसळ, मटन, चिकन वगैरे सगळं. ओके. त्यानंतर ही कोकम सुद्धा असत. कोकम कशी? 5 आगळाची. 200 रुपये पाव किलो. 5 आगळाची म्हणजे 5 वेळा ते का आगुळ लावलेलं असतात. वर्षभर म्हणा, 1.5 वर्ष म्हणा, 2 वर्ष पण टिकू शकतं ती. एवढी चांगली सोला होती. ह्याचं रेट काय? 200 रुपये पाव किलो. 200 रुपये पाव किलो. ओके. त्यानंतर लाडू आहेत. बऱ्याच प्रकारचे यांच्याकडे लाडू आहेत काकांकडे. रव्याचे, तांदळाचे, नाचण्याचे, मेथी घातलेले. ओके. याच्यात तांदळाच्या पिठाचे लाडू, याच्यामध्ये मेथी, सुका खोबरा वगैरे, मिक्स पिठाचे सगळ्या प्रकार. याच्यामध्ये मेथी नाही फक्त. हा, ह्याच्यात मिक्स पिठाचे येते. ह्याच्यात मेथी नाही. मूग वगैरे सगळे पिठाचे मिक्स एका ठिकाणी. अच्छा. हे छोटे पॅकेटमध्ये, मोठ्या पॅकेटमध्ये. ओके. चकली, शंकरपाळी. आणि हे तिळाचे लाडू. तुम्ही मगाशी काय बोललास? हे कशावर? कॅल्शियमसाठी उपयोगी. कॅल्शियमची कमतरता किंवा रेग्युलर गोळी चालू आहे. ओके. त्या माणसानं जर रेग्युलर कंटिन्यू खाले, सकाळी 2 संध्याकाळी 2, ओके, गोळी घेऊन कॅल्शियम म्हणजे हे कंट्रोल मध्ये राहतं थोडक्यात. नाही म्हणजे हे कसं दुकान शरीरात फास्ट वाढते. ओके. गोळ्यांनी केमिकल, त्याच्यापेक्षा नॅचरल मध्ये आपलं. आणि अजून एक काहीतरी बोलतोस तुम्ही डायबिटीस वाल्यांसाठी कुठच्या तरी. ते मुगाचे, मेथीचे लाडू. हे काय? मुग असं, नाचणी असं, याच्यात मेथी वापरलेली आहे. नाचणी छोटा. ओके.
हे मुगाचा छोटा पॅकेट आहे, हं. मिक्स पिठाचे आहे, त्याच्यामध्ये मेथी वगैरे काही नाही. म्हणजे त्यांका हे खाऊक चालतात ते. खाऊसाठी चालतं, त्याच्यात गुळ वापरलेला आहे. आणि ह्या काय म्हटलं पिठी. कुळीत पिठी आहे. ह्या कितीचा पॅकेट आहे? 100 ग्रॅमचा. 40 रुपये 100 ग्रॅमचा पॅकेट असा. असे गावठी प्रोडक्ट, एक नंबर क्वालिटीचे गावठी प्रोडक्ट तुमका इकडे मिळू शकतात या दादांकडे. हे गावठी शेंगदाणा. आणि हे पेंड्रू मधले असत जे ओमनी तुमची जाणे की ओमनी मधून इले आहेत मस्तपैकी दुकान घेऊन. कुठचे बाजार करतास? कट्टा शुक्रवार, शनिवारी ते आणि रविवारी ओरोस. 3 बाजार आठवड्यातनं. बाकी दिवसात सगळं माल बनवतो लागतं सगळं. बरोबर. दुसऱ्याकडनं घेऊन असा नाही, ती क्वालिटी राहा पाहिजे. आज नेलेली वस्तू तुम्ही एक 8 दिवसांनी पुन्हा जरी येईल तरी पुन्हा इथली नेलेली चांगली होती. म्हणजे 3 आठवड्याच्या बाजारात जे जाणारे आहेत ना ते या दादांकडून तुम्ही वस्तू घेऊ शकतास नक्कीच. अजून एक खाजा असता, मालवणी खाजा, त्यात संपला माल नाही काय सध्या. अच्छा, ते पण तुम्ही स्वतःच बनवतास? मित्र बनवतो, पण क्वालिटी एक नंबर. ओके. मालवण तालुक्यात एक नंबर क्वालिटी आहे. मालवणी आल्याचा खाजा स्पेशल. ठीक आहे, धन्यवाद. चला, आता अर्ध्यापेक्षा जास्त बाजार आपण कव्हर झालो. जवळपास गावठी प्रोडक्ट मी सगळे तुमका दाखवलंय जे ह्या बाजारामध्ये येतात आणि एक नंबर क्वालिटीचे गावठी प्रोडक्ट तुमका कोकणातल्या बाजारात नाही तर दुसऱ्या खायच्याच बाजारात मिळायचे नाही. आणि हे सगळे माझ्या आजूबाजूचे बाजार आहेत, त्या बाजारांमध्ये तुमका बघूक मिळू शकतात. ह्याच्या खाली आपण गेल्यानंतर ना आपण हे असा मच्छी मार्केट असा, तर मच्छी मार्केटमध्ये पण आपण जाऊया आणि थोडक्यात बघूया मच्छी काय इली आहे ती. कारण आता सगळ्याच बाजारात मच्छी मिळतात, त्याच्यामुळे काय हे नाही, म्हणजे सगळीकडेच भाजी मिळते. हा दादा, बरा ना? विवेक इलो बाजारात दिसलो नाही काय माका? हा, ठीक आहे, चल येऊ. विवेक दादाचो भाऊ असा, विवेक दादा आणि विनायक दादा असे दोघे जण जे गावठी आपले बेकरीचे प्रोडक्ट करतात. बिस्किटा, चकली वगैरे सगळा एकदम मस्त असतं, टेस्टी असतं एकदम. काय भाई, काय म्हणतो? बरा ना? इकडे कांदे बटाटे आहेत. काय रेट लावलं कांदे बटाटे? कांदे 25 आणि 35 कांदे बटाटे. लसूण 50. ओके. लसूण अर्धा किलो 50, 100 रुपये किलो. चला, इथपर्यंत आपलं बाजार असा. आणि ह्याच्या खाली मच्छी मार्केट आहे. डायरेक्ट जाऊया मच्छी मार्केटमध्ये आणि बघूया काय नवीन इला आता. म्हणजे मच्छी मार्केटमध्ये नवीन काय मासेच असतील आणि काय असतात. इकडे एक चलती फिरती गाडी आहे, उसाचा रस असलो तर मी पितलंय मस्तपैकी. मला आवडता उसाचा रस, मस्त गाडी आहे बघा. कट्ट्यावर पण असता बहुतेक. कट्ट्यावर पण असता काय गाडी? होय ना? दे बघूया माका एक. उसाचा रस, चलता फिरता उसाचं दुकान असं आहे. तर हे उसाचा रस आहे ना, कावीळ होणाऱ्या लोकांसाठी एक नंबर असा. म्हणजे ज्यांका कावीळ होता किंवा झालेली आहे त्यांनी उसाचा रस जर पिल्याने ना तर ते नक्कीच कंट्रोल होऊ शकता. एवढं चांगलं उसाचा रस आहे. तुमका जर काही वाटेत मिळाला दुकान तर नक्कीच पिवा तुम्ही. ह्याच्यात मस्त लिंबू टाकलेला असा. आणि ही जी मागे दिसतं आपल्या गाडीनं त्या गाडीवर घेतलं.
माशांसाठी फेमस असणारो ह्यो बाजार असा सुकळवाडचो आणि वेगवेगळे मासे आपल्याला बघूक मिळतले तिकडे. हे बघा 100 काय वाटो 100. ह्यो मासो खयचो ह्यो खयचो ह्याचं नाव काय तांबोशी. कापून घेतलं का तुकडा मस्त लागतं ताजे तळतरी मस्त. बांगडे कसे लावलं 100 ते 100 बांगडे. म्हणजे 6. त्या काकानी काय आणले नाही लिंबत यातला मासेच आणले नाही की का. काकी कसे लावलं मासे जरा सांग. हे सुरमई कशी लावलं 1-200 रुपया. 1-200 रुपये आणि 100 रुपयाचा वाटो. 7 बांगडे लावले 100चे. करली याकडे या साईडला वेगवेगळे मासे असते बघा. या बाजूक मोठी करली आहे ती बघा. त्यानंतर मोरी सुद्धा असा. इकडे वागळी आहेत मोठे तांबोशी ते बघा. कशी आहे ती करली काय घेतलं काकी. करली कशी आहे ती एक करली 300 दिलंय. बघू नको उघडू पुढ्यात कापून घे माझ्या. खराब इले तर पैसे घेऊन जा तुझे. 50 रुपये. मोठा मार्केट असा जुना मार्केट असा आणि मोठा मार्केट असा सगळ्यात. हे बघा तुमका लागला त्यासाठी मग चांगले मासे खायचे तरी बघू मिळतात. बघूया कसले होते कसे खायचे मासे आहेत. या माशाची इन्स्टावर एक रील केलेलं आहे मी आमच्या बाजारातलीच जी व्हायरल झालेली. हिचं काहीतरी नाव सुनियारो. मस्त केवढी मोठी आहे बघ मोरी. सगळ्यात मोठी मोरी. किती रुपये ती काकी मोठी 4,500 रुपये. किती किलो ती साधारण किती किलो 5.5 किलो 5.5 किलो. ओके. लय मोठी आणलं. किती मोठी आहे बघा ही मोरी. एक नंबर. त्या वागळेचं एक पाक फक्त दिसतंय बघा. किती मोठी असतील या विचार करा. झाली सगळी आजच्या दिवसातच संपली. ही मोठी हा एकच पंख त्याचं दिसतं म्हणजे किती मोठी असतील विचार करा. पुढे बघूया काय हत्ती अजून मासे. हा मच्छी मार्केट एक नंबर. मोठा मच्छी मार्केट हा सगळ्यात आवडलेला मच्छी मार्केट माका या सुकळवाडचा. हे मोठे मासे आहेत. शपथ खतरनाक मासे आहेत. काय खैसून आणलास हे तुम्ही सगळे मासे मालवण मधनं म्हणजे आपल्या मालवण मधलेच आहेत.
मित्रांनो मच्छी मार्केट तुम्ही बघितलास, फेमस मच्छी मार्केट आणा, मच्छीचो फेमस बाजार म्हणजे सुकळवाडचो बाजार असा पूर्वीच्या काळापासून असा. तर ह्यो बाजार तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर. आणि कोण रेडिओ नावाचा इंस्टाग्रामला पेज असतो ते सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच एका नवीन बाजाराच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.